नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले माझ्या एम मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. दिवाळी का साजरी केली जाते, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन यांचे महत्त्व काय आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. दिवाळी अथवा दीपावली हा सण किमान 3000 वर्ष जुना आहे, पण त्यावेळी त्याचे स्वरूप आजच्यापेक्षा खूपच भिन्न होते. प्राचीन काळी हा यक्षाचा उत्सव मानला जायचा. दीपावलीचे मूळचे नाव यक्षरात्री असे होते, हे हेमचंद्राने नोंदवलेले आहे. रात्रीच्या अंधाराला चिरवून प्रकाशाचे अस्तित्व निर्माण करणारा दीप मांगल्याचे प्रतीक मानला जातो. याचे प्रकाशाने आपल्या जीवनातील अंधकार दूर व्हावा म्हणून हा दीपोत्सव निसर्गाने पावसाळ्यात भरभरून दिलेल्या समृद्धीच्या आनंद उत्सवाचा, कृतज्ञतेचा हा सोहळा. या दिवशी सायंकाळी दारात रांगोळ्या काढून पणत्या लावतात. घराच्या दारात आकाशकंदील, दिवे लावतात. प्राचीन साहित्यात या रात्रीचे वर्णन यक्षरात्री असे आहे. धनत्रयोदशी, अश्विन कृष्ण त्रयोदशीला धनत्रयोदशी हा सण साजरा केला जातो. धनत्रयोदशी या सणामागे एक मनोवेधक कथा आहे. कथित भविष्यवाणी प्रमाणे हेमराजाचा पुत्र आपल्या 16व्या वर्षी मृत्युमुखी पडत असतो. आपल्या पुत्राने जीवनाची सर्व सुख उपभोगावीत म्हणून राजा व राणी त्याचे लग्न करतात. लग्नानंतर 4था दिवस हा तो मृत्युमुखी पडण्याचा दिवस असतो. या रात्री त्याची पत्नी त्यास झोपू देत नाही. त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहरा ठेवल्या जातात. महालाचे प्रवेशद्वारही तसेच सोन्या चांदीने भरून रोखले जाते. सर्व महालात मोठ्या मोठ्या दिव्यांनी लखलखीत प्रकाश केला जातो. वेगवेगळी गाणी व गोष्टी सांगून पत्नी त्याला जागे ठेवते. जेव्हा यम राजकुमाराच्या खोलीत सर्परूपात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्याचे डोळे सोन्या चांदीने दिसतात. या कारणास्तव यम आपल्या जागात यमलोकात परत जातो. अशा प्रकारे राजकुमाराचे प्राण वाचतात. म्हणूनच या दिवसास यमदीपदान असेही म्हणतात. या दिवशी सायंकाळी घराबाहेर दिवा लावून त्याच्या वातीचे टोक दक्षिण दिशेस करतात. त्यानंतर त्या दिव्यास नमस्कार करतात. याने अपमृत्यू टळतो. धनत्रयोदशीबद्दल अजून एक दंतकथा अशी आहे. समुद्रमंथन जेव्हा असुराबरोबर इंद्रदेव यांनी महर्षी दुर्वास यांच्या शाप निवारणाकरिता समुद्रमंथन केले, तेव्हा त्यातून देवी लक्ष्मी प्रगट झाली. तसेच समुद्रमंथनातून धन्वंतरी अमृतकुंभ बाहेर घेऊन आला, म्हणून धन्वंतरीचीही या दिवशी पूजा केली जाते. या दिवसात धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. नरक चतुर्दशी, अश्विन कृष्ण चतुर्दशी, नरक चतुर्दशी हा सण साजरा केला जातो. नरक चतुर्दशीच्या दिवशी लक्ष्मीचे पहाटे मर्दन करून आपल्यातील नरकरूपी पाप वासनांचा नायनाट व अहंकाराचे उच्चाटन करण्याचे आहे. तेव्हा आत्म्यावरील अहंकाराचा पडदा दूर होऊन आत्मज्योत प्रकाशित होईल. नरक चतुर्थीच्या दिवशी पहाटे उठून सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान केले जाते. लक्ष्मीपूजन, अश्विन अमावस्येस लक्ष्मीपूजन हा सण साजरा केला जातो. या दिवशी प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी लक्ष्मीचे पूजन केले जाते. लक्ष्मी ही फारच चंचल असते, त्यामुळे शक्यतोवर हिंदू शास्त्राप्रमाणे लक्ष्मीपूजन हे स्थिर लग्नावर करतात. त्याने लक्ष्मी स्थिर राहते असा समज आहे. अनेक घरात स्त्री सूक्त पठणही केले जाते. व्यापारी लोकांचे हिशोबाचे नवीन वर्ष लक्ष्मीपूजनानंतर सुरू होते. या दिवशी सर्व अभ्यंग स्नान करतात. पाटावर रांगोळी काढून तांदूळ ठेवतात. त्यावर वाटी किंवा तबक ठेवतात. त्यात सोन्याचे, चांदीचे दागिने, रुपया दागिने ठेवून त्याची पूजा करतात. हा दिवस व्यापारी लोक फार उत्साहात साजरा करतात. या दिवशी स्वच्छता करण्यासाठी लागणारी नवी केरसुणी विकत घेतात. तिलाच लक्ष्मी मानून तिच्यावर पाणी, हळद, कुंकू वाहून घरात वापरण्यास सुरुवात करतात. प्राचीन काळी या रात्री कुबेर पूजन करण्याची रीत होती. कुबेर हा शिवाचा खजिनदार आणि धनसंपत्तीचा स्वामी मानला जातो. दीप प्रज्वलन करून यक्ष आणि त्यांच्या अधिपती कुबेराला निमंत्रित करून पूजने हा मूळचा सांस्कृतिक कार्यक्रम होता. परंतु गुप्त काळात वैष्णव पंथाला राजाश्रय मिळाल्याने आधी कुबेराला बरोबर लक्ष्मीचीही पूजा होऊ लागली. विविध ठिकाणी झालेल्या उत्खननात कुशाण काळातील अनेक मूर्ती सापडल्या आहेत. त्यामध्ये कुबेर आणि लक्ष्मी एकत्र दर्शविले आहेत. काही मूर्तीमध्ये कुबेर त्याची पत्नी इरितीसह दाखविला. यावरून असे दिसते की प्राचीन काळी कुबेर आणि त्यांची पत्नी इरिती यांची पूजा केली जात असावी. कालांतराने इरितीचे स्थान लक्ष्मीने घेतले आणि पुढे कुबेराच्या जागी गणपतीला प्रतिष्ठित केले गेले. अलक्ष्मी म्हणून ज्या देवीला मध्यरात्री हाकलून देण्याची प्रथा आहे, तीच खरी या सणाची इष्टदेवता असल्याचे म्हटले जाते. तिला ज्येष्ठ, षष्ठी व सटवी, निवृत्ती या नावाने संबोधले जाते. निवृत्ती ही सिंधू संस्कृतीतील मात्र देवता समजली जाते. तिला ब्राह्मणी संस्कृतीने अलक्ष्मी म्हणून तिरस्कारले.
असे असले तरी राक्षसाची लक्ष्मी आहे असे देव मानत असल्याने उल्लेख दुर्ग सप्तशतीमध्ये आहे. ही माहिती जर आपल्याला आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.